नमस्कार मंडळी. मागच्या रविवारी मी कसाऱ्याला गेलो होतो, त्याची ही थोडीशी गोष्ट. काल थोडी गंमतच झाली. कळव्याहून सकाळी 6:07 कसारा ट्रेन पकडणार होतो. स्टेशनवर आलो तो आसनगाव ट्रेन शिरत होती, ती धावतच पकडली. आंबेलीपासून चांगला पाऊस पडतो आहे, नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. विलेन, उल्का, आदिती आणि ज्योती मागच्या कसार ट्रेनमधून येत आहेत. माझी गाडी रिकामीच आहे. वासिन स्टेशन येण्यापूर्वी गाडी जोरदार ब्रेक लावते. दारात येऊन उभा राहून पाहतो तर बाजूच्या ट्रॅकवर विदर्भ एक्सप्रेससुद्धा उभी आहे. काय झालं आहे नेमकं कळत नाही. 5-1 मिनिटात गाडी रवाना झाली. आसनगाव वेळेवर येतं. मी उतरतो आणि अनाऊन्समेंट सुरू झाली आहे. वासिंद आणि खडवली दरम्यान ओव्हरहेड वायरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ट्रॅफिक बंद करण्यात आला आहे. मैत्रिणींचा फोन येतो, त्यांची गाडी टिटवाळ्याला रद्द करण्यात आली. मागच्या ग्रुपने रिक्षाने आसनगावला यावं असं ठरतो. माहुली परिसरात जाऊया. मी स्टेशनवर सकाळी करून आणलेला फोडणीचा भात खाऊन घेतो आणि शेअर रिक्षाने हायवेवर जाऊन ग्रुपची वाट पाहतो. सांगवड्याला काळू आणि भातसा नद्यांचा संगम आहे. पुलावर पाणी आल्यामुळे रिक्षा हायवेला येणार नाही. मुली परत पाठी टिटवायला मंदिरापाशी जातात. मी काय करू विचार करत असतानाच एक युक येऊन थांबते. चला कसारा. 20-1 मिनिटात वाशाळा फाटा. माझा ट्रेक तिथूनच सुरू झाला आहे. 9:49 झालेत. चालत कसारा. रेल्वे ओलांडून मोखावणे रस्ता, मग वरती पठारावर समांतर चालतो रुळाला. तोवर मुलींचं आणि एक निरोप आला आहे. टिटवाळ्याला गोरखपूर ट्रेन पकडली आहे. मी कसाराच्या टाकीजवळ येतो आणि जवळपास 1.5 तास बसून राहतो. 35 वर्षापूर्वी गावाकडून कसाऱ्याला आलेली म्हशी राखणारी एक माऊली माझ्याशी गप्पा मारते आहे. तिचे यजमान टेलिफोनमध्ये होते. VRS घेतलेली, पगार कमी म्हणून गोठा ठेवलेला. ताई कल्याणच्या पुढे मुंबईत आयुष्यात कधीच गेलेली नाही. कल्याण म्हणतानासुद्धा तिचा चेहरा काय उजळतो. कसारा परिसरातून कित्येक लोक MTNL लाईनमन म्हणून कामावर होते. फॉल्ट शोधून रिपेअर करणं हे त्यांचं काम. प्रत्येक 10 मिनिटांनी एक मेल एक्सप्रेस येते आणि थळगट चढू लागते. चौथी गाडी आली ती मुंबई शिर्डी वंदे भारत. मी टेकडीवरून या गाड्यात पाहत राहत आहे. प्लॅटफॉर्म 1 नाशिक एंडसुद्धा मला दिसतो. इथे बसलो होतो की आमची मंडळी आली की त्यांना सोबत घेऊन जाईन. गोरखपूर गाडी तासभर झाला तरी जाग्यावर हलत नाही. खडवलीहून मग मित्र पुन्हा मागे जायचं ठरवतात. मी ताईला सांगतो ग्रुप येत नाही आहे. साधारण 4 येतो पुणा स्टेशनवर, तोवर गाड्या चालू होतील. जेवायचं काय ताई विचारते. आणला आहे डबासोबत. मी सकाळी लवकर उठून जेवणाचा डबा सोबत करून आणलेला. परवा वैशाली एकटीच उंबरमाळीला जाऊन आली. तिला वाटलं ट्रेक शनिवारी होता. TV बातम्या सुरू झाल्या कसाराच्या पावसाच्या. दीप्ती फोन करते कुशाली घ्यायला. काल मी तिला ट्रेकला बोलवत होतो, ग्रुप आला नाही म्हणून थोडं एकटं वाटत असताना कुणाला तरी आपली काहीतरी पडली आहे एवढ्या विचाराने सुद्धा जीव सुखावतो. मागच्या पावसात मी कसाराचे 3 केले होते, त्यामुळे इथला परिसर तसा साधारण माझ्या ओळखीचा आहे. पाण्याच्या टाकीपासून चालत मी राडाच्या पाड्याच्या दिशेने पुढे चाललो आहे. बरोबर 12 कसाराचा तलाव पाठी गेला. अजून भरायचा आहे तो. पाणी गढूळ दिसत आहे. मग पुढे आदिवासी खडकाळ जमीन नांगरत आहेत. वरीची रोपं तयार झाली त्याची लावणी करायला हवी. खडकाळ जमीन जोत धरून नांगरणे हे एक विशेष कसब आहे. 1 आलाय. थोडं पुढे एका दगडावर बसून मी बनवून आणलेली सोयाबीन बिरंजी खाऊन घेतो. बिरंजी हा बिर्याणीचा भाऊ, माझ्या बायकोचा शब्द आहे आणि तिचीच पाककृती. तिच्याबरोबर माझ्या जीवनात समाविष्ट झालेला. माझ्या बाजूला गवळदेव आहे. त्याच्या शेजारी लाकडाचा एक वाघोबा आणि त्याच्या शेजारी थडगी. इथली ठाकर मंडळी प्रेत जाळत नाही तर पुरतात. ही पद्धत कशी आली मला ठाऊक नाही. पावसाचं प्रमाण इथे अधिक असल्यामुळे असं झालं असेल का.
एकंदरीतच हिंदू मंडळी प्रेताला अग्नी कधीपासून द्यायला लागली असतील. माळचा डोंगर चढायचा असं काही मी ठरवलेलं नाही, मी तसं काही जरुरी नाही, आनंद होत राहील, थकणार नाही, तसं करू. काही ठिकाणी भात लावणीसुद्धा सुरू आहे. वरीची लागवडीची जमीन दरवर्षी थोडीफार बदलतात, टप्प्याटप्प्याने वाट चढू लागते. ही वाट याआधी मी एकदा चढलो आहे आणि दोनदा उतरलो आहे. वाट विशेष थकवणारी नाही. काल रात्रीच्या पावसामुळे वाहणारं पाणी चिक्कार आहे, सोहो बाजूला धबधबे आणि त्यांचा आवाज, त्यातील काही माझ्या वाटेवरच आहेत, पण मी काही भिजत नाही. राजश्रीचा गुण लागला असं काही नाही, पण सोबतची मंडळी नाही आणि वेळही तसा कमी आहे, त्यामुळे मला भिजावंसं वाटत नाही. माळावर ढग आहेत. या वाटेवर इतकं पाणी मी आधी पाहिलेलं नाही. वर चढून येतो. 1:50 झालेत. हुरे. 150 मीटरची तशी ही सोप्या श्रेणीतली चढाई, पण इथला नजारा आणि अनुभव उच्च कोटीचा आहे. शिदवाडीकडे जाणाऱ्या सडकेने मी पुढे चालत राहतो. धुकं आहे. एखादा गुराखी किंवा घरासमोर लांबपर्यंत वास येईल इतका दारू प्यायला एखादा दारुडा. इथल्या जमिनीसुद्धा विकल्या गेल्या आहेत. नवीन झालेल्या प्लॉटवर कोणी एक फॉर्च्युनर उभी असलेली मला दिसते. शिदवाडी राड्याचा पाडा रस्त्याने खाली उतरावं असा माझा साधारण विचार आहे. सडकेने 15 मिनटं चालल्यावर रस्ता सोडून डावीकडे असणाऱ्या वाटेवर मी येतो. 2 शेतकरी कुटुंब भेटली. त्यांच्यापाशी वाटेची थोडीशी चौकशी करतो. वाट काढायच्या टोकावर येते. उजव्या हाताला मोठा धबधबा आहे. पाऊस सुरूच आहे, त्यामुळे मी काही मोबाईल काढून फोटो काढायच्या मागे पडत नाही. पिण्याचं पाणी तेवढं भरून घेतो आणि वाटेबरोबर उतरू लागतो. ही वाट शिदवाडीची नाही, पण त्याच्या थोडी अलीकडची आहे. माळची वाट चढताना मी या वाटेवरून लोकांना उतरताना पाहिलं आहे. मी स्वतः मात्र या वाटेवर पहिल्यांदा आलो आहे. वाटेवर ठिकठिकाणी गुरांच्या खुराचे ठसे आहेत. गुरं शेतीसाठी ही वाट उतरतात. मस्त वाट आहे. समोर सतत किंवा डाव्या हाताला मी चढून आलो ती वाट दिसत राहते. आलो खाली, 20 मिनटात उतरून खाली आलो. खाली भात लावणी चालू आहे. असाच जर जात राहिलो तर राड्याचा पाडा येईल. डावीकडे जात राड्याच्या पाड्याचा तलावाचा स्रोत असणाऱ्या पाण्याला मी ओलांडतो. शूज काढून घेतलेत. 5 मिनटात आलो. ज्या वाटेने चढलो त्या वाटेला लागलो. शेती करणारी मंडळी आता दिसत नाहीत. बहुधा जेवायला थांबली आहेत. गवळदेवापाशी आलो तिथे गुरु आणि गुराखी आहेतच. बहुधा धुक्यामुळे त्यांनी मला चढताना आणि उतरताना पाहिलं नाही आहे. आलात का जाऊन? वरपर्यंत गेला होता का? गुराखी विचारत आहेत. हो, जाऊन आलो. या आंब्याच्या पाठी धबधबा दिसतोय ना, त्या वाट्याने उतरलो, मी सांगतो. हीच मंडळी मला सांगतात. आम्ही प्रेत पुरतो, जाळत नाहीत. मला वाटलं आधी लहान मुलांबद्दल म्हणतायत. नाही, सर्वांप्रमाणेच, लिंगायतांप्रमाणे. लिंगायत हा माझ्या तोंडचा शब्द आहे, त्यांचा नाही. 4:04 कमी असताना मी पाटीलवाडीतून उतरत कसारा स्टेशनला येतो. लोकल ट्रेन उभी आहे. कपडे प्लॅटफॉर्मवरच बदलून घेतो आणि ट्रेनमध्ये बसतो. साधारण 5 ट्रेन निघते. स्पेशल ट्रेन, तिला काही शेड्यूल नाही. 6 रखडत रखडत आसनगाव. वाशिंगच्या पुढे एक विजेचा खांब खाली नदीत पडलेला दिसतो आहे. JCB उभा आहे. हाच खांब सकाळी खसला होता वाटतं. नंतर मला कळलं आणि कुठे ट्रॅकवर झाडसुद्धा पडलं होतं. 7:30 आसपास साधारण गाडी ठाण्याला येते. डोंबिवलीपासून मी उभाच आहे. बसून बसून पाय दुखू लागले. स्टेशनवरून खरी. आज खरं तर आम्ही उंबरमाळीवरून दापूर, सावरखुट, माळ, कसारा असा ट्रेक करणार होतो. पण यतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. साधारण 12 किलोमीटरचा आजचा ट्रेक झाला. कसारा परिसर हा मला दुसऱ्या घराप्रमाणेच वाटतो. काही परिसरात रस्ते होऊच नाही असे वाटतं. रस्ते झाल्यावर शहरी धेंड इथल्या जमिनी बळकावायला येतात. सगळीकडे कुंपण. मग आमच्यासारख्या भटक्यांचा जीव कासावीस होतो.
सावरकोटला जाऊ पुन्हा काहीतरी, तवा राम राम मंडळी, ताजा कलम, टाकळा चिक्कार होता वाटेवर, लीना तू आली असतीस तर तुला कुडायला खूप मिळाला असता.